जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलला, ज्याचं नाव आहे टेक पीबी. एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि याचे जे काय म्हणते असतील किंवा प्रीसेट याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल नेहमीप्रमाणे. पण त्यावर जो पासवर्ड आहे तो पासवर्ड जेव्हा पुढे व्हिडिओमध्ये भेटणार आहे. आणि आजचा व्हिडिओ काय इंटरेस्टिंग होणार आहे हे तुम्हाला पुढे डेमोमध्ये कळूनच जाणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. आणि सर्व मोठे अगदी फ्रीमध्ये हवे असेल तर आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. टेलिग्रामवरती तुम्हाला सर्व मोठे अगदी फ्रीमध्ये भेटून जाईल. टेलिग्रामची तुम्हाला आयडी स्क्रीनवरती दिसते आहे. तुम्ही तिथे जाऊन जर हे नाव सर्च केलं तर तुमच्यासमोर आपला चॅनल येऊन जाईल आणि त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. आणि अजूनही आपल्या इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्रामला फॉलो करा. चला आता या व्हिडिओ एडिटिंगला जरा वेळ न घालवता सुरू करूया. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा फुलकंद फिरवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा फुलकंद फिरवा. ओके, तर भावनो, तसा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्या सगळ्यात आहे म्हणजे तर आपल्या अलाइट मोशन ॲपच्या विंडोवरती येत आहे. अलाइट मोशन ॲप तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल, म्हणून टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. त्यानंतर मी डिस्क्रिप्शनमध्ये एक वेबसाईट दिली आहे, त्याला जो पासवर्ड आहे तो टाकून घ्या. आणि त्यानंतर प्रोजेक्टमध्ये जाऊन ही वाली ती बीटमार्कची लिंक आहे. ओके, तर अशा प्रकारची काही आहे. हा जो व्हिडिओ होता तो मी आता ॲड केलेला आहे इथे प्लसवरती जाऊन. ओके, आता तुम्ही ॲड केलेला आहे. तर इथे ॲड केल्यानंतर आता परत स्टार्टिंग पोझिशन आहे इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन थोडंसं अजून स्क्रोल करा. ओके, तर इथे अजून एक हा वाला जो व्हिडिओ आहे तो सुद्धा ॲड करून घ्यायचा. 3 डॉटवरती जाऊन फिल स्क्रीन असं करा आणि ब्लेंडिंग अँड ओबेसिटीवरती जाऊन लायटनवरती जाऊन सिम्पलीतून स्क्रीन असं करून घ्या. तर आता तुम्ही बघू शकता कशा प्रकारे दिसेल. त्यानंतर ह्या बीटमार्कवरती या आणि ह्याला इथे टच करून ह्याला कट करून घ्या. केल्यानंतर आता हे आपल्याला इथे फोटो ॲड करायचे आहेत. तर सिम्पली ह्या पोझिशनला या बीटमार्कच्या आणि इथे इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन स्टार्टिंगला जो काय तुम्हाला फोटो टाकून घ्यायचा असेल त्याला टाकून 3 डॉटवरती जाऊन फिल स्क्रीन असं करा. केल्यानंतर इथे मुव्हमेंट बघवरती जाऊन थोडंसं असं खाली स्क्रोल करा. केल्यानंतर इथे परत टच करा आणि याला इथून कट करून घ्या. तर आता मित्रांनो तुम्हाला समजूनच गेलं असेल की 2 रेड लाईनच्या मध्ये तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचे आहे. काही वेळ करा पण 2 रेड लाईनच्या मध्येच तो तुमचा फोटो आला पाहिजे. ओके, त्यानंतर इथे आता आपल्याला थोडंसं झूम करून याला करेक्टली सेट करा. ओके, तर इथे अशाच प्रकारे आपले हे 2 रेड लाईनच्या मध्ये आणायचे आहेत. तर हे सर्व फोटो आपले सेम अशाच प्रकारे ॲड करायचे आहेत. तर मी तुम्हाला इथे ॲड करून दाखवतो. ओके, तर भाऊ इथे तुम्ही बघू शकता की मी इथे सर्व फोटो जे आहेत एका लाईनीनुसार सगळे ॲड केलेले आहेत. त्यानंतर आता आपल्या स्टार्टिंग पोझिशनला येतं प्लसवरती जाऊन इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन अजून थोडंसं स्क्रोल करून घ्यायचं आणि हा वाला जो इमोजी आहे तो ॲड करून घ्यायचा आणि ह्या रेड लाईनवरती येऊन ह्याला इथून. ओके, तर भाऊ इथे ज्या इमोजी आहे त्याला मी करेक्टली इथपर्यंत आणून घेतला आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये एक शिक इफेक्टची सुद्धा एक लिंक आहे, त्याला तो पासवर्ड टाकून तुम्ही पुढे करू शकता. त्यानंतर आता हा वाला एक शिक इफेक्ट आहे आणि हा वाला. तर सगळ्यात आहे म्हणजे तर हा वाला इफेक्ट मिळून ह्याच्या कॉपी इफेक्ट करून घ्या, कारण स्टार्टिंगला आपल्या इमोजीला पण तोच देत आहे. त्यासाठी मी सगळ्यात अगोदर म्हणजे तर तो वाला कॉपी केला. त्यानंतर इथे इफेक्ट मध्ये जाऊन सिम्पली ह्याला इथून पेस्ट इफेक्ट करा आणि परत ह्याला सोडायचं आणि ह्यावाला ह्याला देत आहे इफेक्ट पेस्ट करून. ओके, त्यानंतर ह्याला सोडायचा आणि ह्याला वाला देता. एक फोटो सोडून एकला हा वाला इफेक्ट देत आहे. तर हा वाला एक सोडा आणि तो का देत आहे कारण तर तुम्ही स्टार्टिंगला जो एक फोटो बघितलेला, ओके, त्या फोटोला जो इफेक्ट होता त्याला आपण जिथे जिथे फोटो सोडलेले आहेत त्याला तो इफेक्ट देत आहे. ओके, त्यानंतर आता तो वाला आपण इफेक्ट कॉपी करण्यासाठी बॅक येऊया. हा वाला तो इफेक्ट आहे. तर ह्याच्या इफेक्टमध्ये जाऊन त्याला सिम्पली इथून कॉपी इफेक्ट असं करून घेऊया. तर कॉपी इफेक्ट केल्यानंतर परत एकदा त्या प्रोजेक्टमध्ये जायचं आहे आणि ज्या फोटोला आपण सोडून दिलं तर ओके त्या फोटोमध्ये सिम्पली इथे इफेक्टमध्ये जाऊन पेस्ट इफेक्ट असं करून घ्यायचं. ओके, तर आता हा एक सुद्धा राहिलेला. ह्याला सुद्धा एक द्यायचा पेस्ट इफेक्ट. तर एकदम सोपं आहे भाऊनो, मी तुम्हाला इथे ऑलरेडी दिलेला आहे सगळे बीटमार्क शिक इफेक्ट.
ओके, तर इथे एवढं झाल्यानंतर आपला जो आहे हा वाला व्हिडिओ झालेला आहे, तर सेटिंगच्या शेजारची ऑप्शन होती टच करा आणि HD क्वालिटी ठेवून ह्या व्हिडिओला एक्सपोर्ट करून घ्या. तर भावांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा लागला कमेंटमध्ये कळवा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. भेटूया का आता नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.